आषाढ तळण. आज आपण आषाढ तळणीचे 4 पदार्थ पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहूया ओल्या नारळाच्या करंज्या. खुसखुशीत आवरण आणि रसरशीत सारणाच्या या ओल्या नारळाच्या करंज्या अतिशय रुचकर लागतात. बनवायलाही अतिशय सोप्या. तर पाहूया ह्या करंज्यांची थोडक्यात कृती. 2 कप मैदा, अर्धा कप रवा आणि 2 चमचे अरारूट पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर खुसखुशीतपणासाठी, अर्धा चमचा मीठ. तर हे आपण मिक्स करून घेऊया आणि आता मोहनासाठी आपण तेल गरम करून घेऊया आणि हे गरम तेल आपण मैद्यावर घालून घेऊया. चमच्याने मिक्स करून नंतर हाताने हे तेल सर्व मैद्याला चोळून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पिठाचा घट्ट गोळा बनवून घेणार आहोत. आणि हा मळलेला गोळा आपण 10 मिनटं आता मुरायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारणासाठी आपल्याला ओलं खोबरं आणि गूळ लागणार आहे. आता हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे आपण मिक्सरमध्ये घालून त्याचा चव बनवून घेणार आहोत. गूळही आपण बारीक चिरून घेणार आहोत. 3 वाट्या खोबऱ्यासाठी 1.5 वाटी गूळ घ्यायचं. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून त्यावर आपण गूळ वितळून घेणार आहोत. गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये नारळाचा चव घालायचा. गूळ आणि नारळाचा चव चांगला एकजीव करून घ्यायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालायची. आता सगळे जिन्नस एकत्र करून आपण झाकण ठेवून एक वाफ काढायची. वाफ आली की गॅस बंद करायचा आणि हे सारण थोडं थंड होऊ द्यायचं. अर्ध्या तासानंतर पारीचं पीठही चांगलं मुरलंय. तर आता आपण ते थोडंसं मळून घेऊया. आता या पिठातून छोटासा गोळा काढून आपण पारी लाटून घेऊया. पारी जास्त जाड लाटू नये, पातळच असावी. आणि आता पारीमध्ये आपण जे सारण बनवलं आहे गूळ खोबऱ्याचं ते स्टफ करून आपण पारी बंद करून घ्यायची आणि कटरने किंवा काचणीने कापून घ्यायची. या करंज्यांमध्ये कितीही सारण भरलं तरी सहसा करंजी फुटत नाही, कारण सारण ओलसरच असतं. सर्व करंज्या बनवून झाल्यानंतर आता आपण त्या तळायला घेणार आहोत. तर करंज्या तळण्यासाठी तेल तापून घेऊन गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची आणि अलगदपणे एक एक करून करंजी तेलामध्ये सोडायची. करंजी तळताना झाऱ्याने करंजीवर तेल उडवत राहायचं, म्हणजे करंजी छान फुगते आणि एकदम खुसखुशीत होते. करंज्या आलटून पालटून तळायच्या आहेत आपल्याला आणि अगदी सोनेरी रंगावर तळायच्या आहेत.
आपण सर्व करंज्या तळून घेऊया. तर अशा ह्या खुसखुशीत आवरणाच्या आणि रसरशीत सारणाच्या अतिशय रुचकर अशा ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या नक्की बनवून बघा. दुसरा पदार्थ आहे गुळाच्या कापण्या. हाही पदार्थ अतिशय रुचकर आणि अतिशय खुसखुशीत असा आहे. बनवायलाही अतिशय सोपा आहे. तर पाहूया आपण ह्याची कृती. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे गव्हाचं पीठ, गूळ, तीळ आणि रवा. मोहनासाठी साजूक तूप. एका भांड्यामध्ये आपण गुळाचं पाणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप गूळ आणि 1 कप पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचं आहे. आपल्याला गुळाचं पाणी बनवायचं आहे. आता हे गुळाचं पाणी तयार आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी थंड होऊ देऊया. मोहनासाठी पाववाटी तूप गरम करत ठेवायचं आणि एका बाउलमध्ये आपण गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ, रवा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा अरारूट घालणार आहोत. यामुळे खूप खुसखुशीत होतात कापण्या. आणि 1 चमचा तीळ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि यामध्ये पाव कप साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. आणि प्रथम गरम असल्यामुळे हे चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. आणि आता त्यानंतर हातानेही आपण हे तूप पूर्ण पिठाला चोळून घेऊया. आणि त्यानंतर आपण बनवलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं घालून आपण हे पीठ घट्टसर असं मळणार आहोत. मळून आपण अर्धा तास मुरायला ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपलं पीठ खूप छान मुरलेलं आहे. आता आपण थोडंसं मळून घेऊया. आता त्यामधून छोटासा गोळा काढून आपण त्याची पोळी लाटून घेऊ. पोळी शक्यतो जाडसरच लाटायची, पातळ लाटू नये. कारण जर पोळी पातळ असेल तर कापण्या कडक होतात. आता एखाद्या सुरीने किंवा कटरने आपण त्यांना डायमंड शेप देऊया. किंवा तुम्हाला जो कोणता आकार हवा असेल तो तुम्ही देऊ शकता. छड तळण्यामागे बरीचशी शास्त्रीय आणि सामाजिक कारणे आहेत. त्यासोबतच स्वाद हे कारण खवय्यांसाठी पुरेसं असतं. तर या सर्व कापण्या सोडून डिशमध्ये काढून घेऊया. तेल चांगलं तापून फ्लेम मिडियमवर करायची आणि ह्या कापण्या अलगद तेलामध्ये सोडायच्या आहेत. कापण्या तळताना झाऱ्याने सतत हलवत राहायचं, म्हणजे कापण्या हलक्या होतात, खुसखुशीत होतात. साधारण डार्क सोनेरी रंगावर आपण कापण्या तळून घेणार आहोत. वातावरणातील बदलामुळे आषाढामध्ये पित्त वाढलेले असते. वात सर्व शरीरात पसरलेला असतो. तेव्हा शरीराचा योग्य बॅलन्स राखण्यासाठी
तळलेले पदार्थ आवर्जून खाल्ले जातात. आता आपण सर्व कापण्या तळून घेणार आहोत. या कापण्या अतिशय झटपट होणाऱ्या आणि अगदी पौष्टिक त्यामध्ये सगळे पदार्थ आहेत आणि टेस्टला तर अतिशय रुचकर लागतात. आता आपण तिसरा पदार्थ बघणार आहोत, तिखट पुरी उर्फ तिखट मिठाच्या पुऱ्या. अतिशय टेस्टी आणि अतिशय खुसखुशीत अशा या तिखट पुऱ्या बनवायलाही अगदी सोप्या आहेत. साहित्यही फार जास्त नाही आहे. त्यासाठी आपल्याला 2 कप मैदा घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा ओवा. हे सगळं मिक्स करून त्यामध्ये आपण आता 1 चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा अरारूट घालणार आहोत आणि तेल गरम करून आपण त्यात तेलाचं मोहन घालणार आहोत. तेलाचं मोहन घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चमच्याने आणि नंतर आपण हाताने हे तेल पिठाला पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला तेल लागलं पाहिजे, तर ह्या पुऱ्या अतिशय खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. पीठ घट्टच मळायचं आहे आपल्याला. पिठाचा घट्ट गोळा बनवून आपण 10 मिनटं मुरायला ठेवणार आहोत. 10 मिनटांनंतर पिठाचा गोळा परत आपण थोडासा मळणार आहोत आणि त्यातून एक छोटा गोळा काढून त्याची आपण पोळी लाटणार आहोत. पोळी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची आणि एखाद्या फोर्कने किंवा काट्याने आपण त्याला पोळीला प्रिक करून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या फुगत नाहीत आणि त्यामुळे मग त्या नरम वगैरे राहत नाहीत, कुरकुरीतच राहतात, कडकच राहतात. कितीही दिवस ठेवला तरी पण त्या नरम पडत नाहीत. आता कोणत्याही वाटीने किंवा कटरने आपण त्यांना शेप देणार आहोत. आपण छोट्या हव्या असतील तर छोटी वाटी घ्यायची आणि मोठ्या पुऱ्या हव्या असतील तर मोठ्या वाटीने कट करून घ्यायचे. सर्व पुऱ्या बनवून झाल्यानंतर आपल्याला ह्या पुऱ्या तेलामध्ये तळायच्या आहेत. त्यासाठी आपण तेल गरम करून गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आणि पुऱ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या अतिशय खुसखुशीत होतात आणि खूप टेस्टी लागतात. साहित्यही अगदी घरातलंच असतं. बनवायलाही अगदी सोप्या आहेत. आपण सोनेरी रंगावर पुऱ्या तळून घेणार आहोत. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे. खूप छान बनतो. आता आपल्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पुऱ्या किती खुसखुशीत झाल्यात. तर आपण ही पुरी तोडून दाखवते. अगदी 2 बोटांनी ही पुरी सहज तुटली जाते, एवढी खुसखुशीत होते ही पुरी. तर अशी ही बनवायला सोपी, अगदी घरातल्याच इन्ग्रेडियंटमध्ये बनणारी आणि अतिशय रुचकर अशी तिखट पुरी, तिखट मिठाच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. तर आता आपण पुढचा पदार्थ बघणार आहोत, खारी शंकरपाळी. हाही अतिशय सोपा आणि अतिशय रुचकर असा पदार्थ आहे.
यासाठी सर्वप्रथम आपल्याला 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. आपण मोहनासाठी तेल गरम करायला ठेवणार आहोत. आता ह्या मैद्यामध्ये अरारूट पावडर घालूया आपण 1 चमचा आणि थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. 1 चमचा ओवा हातावर थोडासा चुरून घालायचा आणि हे सगळं आता आपण मिक्स करूया पिठामध्ये. आणि यामध्ये आपण जे तेलाचं मोहन केलेलं आहे ते घालूया. तेलाचं मोहन घालून आपण चांगलं मिक्स करायचं पहिल्यांदा चमच्याने, कारण तेल गरम असतं त्यामुळे प्रथम चमच्याने, पण नंतर कंपल्सरी आपल्याला हाताने हे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे कोणताही पदार्थ जास्त खुसखुशीत होतो. अशी मूद वळून बघायची, म्हणजे आपल्याला समजतं की त्यामध्ये घातलेलं मोहन योग्य आहे की नाही. तर आपली मूद वळली गेली तर मोहन योग्य आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ घट्टच मळायचं आणि 15-20 मिनटं मुरायला ठेवून द्यायचं. 15-20 मिनटानंतर पीठ चांगलं मुरलं जातं. तर आता आपण हे पीठ काढून थोडंसं मळून घेऊया पुन्हा आणि त्यातून एक छोटा गोळा काढून आपण त्याची आता पोळी लाटून घेऊया. पोळी मीडियमच असावी, जास्त जाड किंवा जास्त पातळ असू नये. आणि आता आपण काट्याने थोडंसं प्रिक करून घेऊया आणि त्यानंतर काचणीने किंवा कटरने हव्या त्या आकारात शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. मी इथे लांबट आकार देते शंकरपाळ्यांना. तुम्ही नेहमीच्या आपल्या छोट्या शंकरपाळ्या असतात चौकोनी किंवा डायमंड शेपच्या, तसे कोणतेही शेप देऊ शकता. त्या शंकरपाळ्या आपण तळून घेऊया. त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आणि ह्या शंकरपाळ्या आपण आता तेलामध्ये सोडणार आहोत आणि झाऱ्याने हलवतच शंकरपाळ्या आपल्याला तळायच्या आहेत. त्यामुळे त्या छान अशा हलक्या होतात, क्रिस्पी होतात. ह्या शंकरपाळ्या आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. ह्या शंकरपाळ्या अतिशय खुसखुशीत होतात. चहामध्ये किंवा स्नॅक म्हणून अगदी उत्कृष्ट असं ऑप्शन आहे हा. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरून ह्या शंकरपाळ्यांना अजून जास्त हेल्दी बनवू शकता. तर अशी ही खुसखुशीत खारी शंकरपाळी नक्की बनवून बघा.